नमस्कार. आज आपण पाहणार आहोत राजस्थानची फेमस डिश किंवा मारवाडी समाज, जैन समाजातली फेमस डिश बाफला बाटी बघणार आहोत. एकदम तुम्ही पाहताय किती सॉफ्ट आहे, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी. आणि तूप तूप टाकून, वरण टाकून किंवा साखर टाकून खातात. तर आपण घेतले गहूचं पीठ, रवा आणि दही घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ 4 वाटी, 1 वाटी रवा, मीठ घेतले आणि दही अर्धी वाटी घेतले, बेकिंग सोडा हाफ टीस्पून आणि ओवा 1.5 टीस्पून घेतलेला आहे. आता 4 वाटी आपण गव्हाचं पीठ घेत आहोत. प्रमाण मी लिहिलेलं आहे आणि त्याच्यासाठी 1 वाटी रवा कुठलाही घ्या, मोठा छोटा चालेल. आणि हाफ टीस्पून मी बेकिंग सोडा टाकत आहे, म्हणजे खायचा सोडा. आणि ओवा, अजवाइन हे 1.5 टीस्पून टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आता तूप टाकणार आहे. तूप हे 6 टेबलस्पून टाकायचे आहे. याने आपली बाफला बाटी खुसखुशीत होईल, छान होईल. आता मोहन हे सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप चुकू नये. आता दही घालून घेत आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. मध्यम असं दही आहे. मध्यम घट्ट आणि मध्यम आंबट. आता पाणी घेतलं आहे. जवळजवळ मला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. आता सगळं मिश्रण एकत्र करून पीठ मळलेलं आहे आणि 20 मिनटं मी फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं होतं. आता त्याचे मी गोळे करणार आहे आणि ज्याला चिरण्या न पडता, म्हणजे बाहेरून चीर नाही दिसायला पाहिजे असा उंडा तयार करून आणि मध्ये खड्डा करून मी वाफवून घेणार आहे. तुम्ही पाहता की माझ्या कुठल्याही चीर किंवा क्रॅक नाही आहे. तसं इडलीच्या भांड्यात ते केलं आहे. तूप लावलं होतं आधी खाली ट्रेला इडलीच्या आणि पाणी उकळल्यावरती लावलं आहे. तुम्ही पाहता मध्यम अशी करून लावली. तुम्ही छिद्र जिथं दिसत आहेत ती त्याच्यावरती लावू शकता. मी आत्ता लावून दाखवत आहे की अशा टाईपही अजून तुम्ही बाफला बाटी म्हणजे लावू शकता आणि वाफवून घेऊ शकता. तर आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. 5-10 मिनटं ठेवल्यावरती चेक करायचं आहे. चेक केल्यावरती एक बाटी काढून बघावी, फुलली आहे. पण एक चिरून बघू आपण. आता मी कापून दाखवते की थोडंसं मला अजून त्याच्यामध्ये जे बीळ दिसतात ते कमी वाटत आहेत. तर अजून वाफवून घेणार आहे. त्याचे सगळे छिद्र वगैरे एकदम असे खुल्ले झालेले दिसतील. जसं आपला केक वगैरे असतो त्या टाईप आपल्याला दिसायला पाहिजे. तर मी अजून वाफवून घेणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी कढईत पण वाफवून दाखवणार आहे. कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे. चाळणीला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि डिस्टन्स ठेवून अंतर ठेवून वाफवून घेतले आहेत. बघा, पाहू शकता किती छान वाफले आहेत. आता इडली स्टँडमधला बाफला चेक करून बघू. तो मला परत कापून दाखवणार आहे की कसं वाफवलेलं पाहिजे आणि कसं दिसतं आतून. असं तुम्हाला एकदम चित्र वाफेमुळं एवढं क्लिअर दिसत नाही, पण जास्त एकदम पोलेपणा त्याच्यात येतो, स्पॉन्जिनेस येतं. आता कढई ठेवली आहे, तूप तापायला ठेवलं आहे. तूप तापल्यावरती मी बाफल्याचे 4 तुकडे करून तळायला टाकले आहेत आणि आपल्याला गुलाबीपेक्षाही जास्त म्हणजे लालसर करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे आणि मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहे. आणि मी तळून सर्व केले आहे. बाटी, डाळ, साखर म्हणजेच बाटी, वरण, त्याच्याबरोबर तुम्ही साखर पण घेऊ शकता.
आणि भरपूर असं तूप घेऊन खायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.